ही पापड्या घरी बनवलेल्या, आता ही तळून दाखवते तुम्हाला. ज्वारीच्या पापड्या त्या, आणि खूप साऱ्या कमेंट होते की कशा झाल्यात पापड्या ते दाखवा म्हणून. तर हे बघा, हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही म्हणाल की एवढं आवरून कुठे, तर आज मला थोडंसं हॉस्पिटलमध्ये जायचं आहे आणि श्रीला मी आईजवळच ठेवते. एरवी कसं होतं, आम्ही दोघंच असतो त्यावेळी मग श्रीला सोबत न्यावंच लागतं, कारण घरी कोणी काळजी घ्यायला नसतं. मग आई म्हणली त्याला घरीच ठेव, कारण तो तिथं बऱ्याच गोष्टी असणार आहेत, तर मग तो ऐकणार नाही किंवा मग धावपळ तिथं होणार बरीच. त्यापेक्षा मग आई म्हणली त्याला घरी ठेव आणि तुम्ही दोघं पटकन जाऊन या. सो आता आम्ही निघालोय हॉस्पिटलमध्ये. आई आणि श्री घरीच असणार आहेत. तर चला तर मग आई येऊ का ग? श्री श्री ए पिल्लू. तर हे बघा, श्री इथं बसलाय आणि आईजवळ थांबणार आहे तो, त्यामुळे चेहरा वेडा वाकडा तिकडा कसा कसा व्हायला रुसलाय तो. तर चला येते हा बाळा मी. पिल्लू काय आणायचंय तुला? ग्रेप्स आणू? ग्रेप्स लागेल बघ, दरवाजा लागेल. नाही किंडर जॉय नाही, फ्रुट्स आणते. फ्रुट्स सांग कोणते पण. तर चला मग इकडे बघा, श्रीमान सरकार बँकेचं पासबुक घेऊन माझ्या दवाखाना माझ्या पैशाने आजचा. रात्रीचं मस्त जेवण झालं ना, ते हिच्यामुळं इन पार्टी दिली होती मस्त एकदम. तर चला मग आता निघू, कारण ऊन वाढलं ना आता. गरमी आता काय वाटत नाही, आता येताना खरं परेशानी होणार, ऊन खूप वाढणार. आणि आत्ताचा जो ब्लॉग आहे आपला तो अपलोडिंगला मी टाकलेला आहे, त्यामुळे बरोबर आपल्या टायमिंगमध्ये येईल अशी आशा आहे. तर बघू, आता तिथं वायफायचा प्रॉब्लेम येणार नाही हॉस्पिटलमध्ये. तर बघा, अपलोड झाल्यास लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही तरी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. सो चला, आळूची पानं आणू? बरं चला मग तुम्ही सुद्धा आमच्यासोबत राहा. बघूया डॉक्टर काय म्हणतात ते, कसं काय होतं ते. काय वरचेवर म्हणजे मध्ये थोडंसं कमी झालं होतं ट्रीटमेंट घेतली तेव्हा, पण ते जेवढं टॅब्लेट्स घेईल तेवढंच कमी होत होतं, आता परत वाढले. सो चलो. तर आलोय आपण आता हॉस्पिटलमध्ये. चला बघूया आता नंबर वगैरे कधी लागतो आपला, काय नाही ते. आणि खूप ऊन आहे, प्रचंड ऊन आहे. आता थोडंसं बरं वाटतं खरं. तर बसलोय आम्ही वेटिंगवर. किती आहेत आणखी नंबर? आणखी तासभर लागेल. तास? हो. अरे बापरे. आणि वायफाय नाही त्याच्यामुळे हिला टेन्शन यायला. खरंच, कारण की नेट तर संपलं मगाशी. आता डबल रिचार्ज केलं तर परत पहिल्यापासून अपलोडिंग सुरू. तर हे खूप मोठं टेन्शन आहे ना. बाहेर कुठं जर जायचं म्हटलं तर पहिला विचार करावा लागतो की आता कसं व्हिडिओ अपलोड झालाय की नाही. अनलिमिटेड असते. हां, बाहेर आलं की ते अर्धात व्हिडिओ थांबतो. मग परत नेटचं रिचार्ज ते 5च मिनिटात 50%, 100% फिनिश डाटा. त्यामुळं मग ते थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होतं आहे. तर बघूया आता कसं काय होतं. आजचा व्हिडिओ लवकर यावा, अपलोड व्हावा अशीच इच्छा आहे माझी. कारण एकदा बघा, 1च्या टायमिंगच्या पुढे गेलं ना व्हिडिओचं, म्हणजे काल खूप सुंदर व्हिडिओ होता पण लेट आला तो. कालचा मोदकाचा व्हिडिओ खूप छान कॉन्टेंट होता. मोदक मी बनवलेले आवडले नाहीत का तुम्हाला? आवडले असतील, पण जास्त जणांपर्यंत मे बी नोटिफिकेशन तर गेलं नसेल, किंवा मग सगळे झोपलेले असतील. आणि ज्यांनी बघितलं नाही ना मी कसे मोदक बनवले ते जरूर बघा. होय, काल अपलोड केला तो. मस्त झाला होता व्हिडिओ. आम्हाला वाटलं होतं खूप छान जाणार तो, पण मला पण अपेक्षित नव्हतं की मी मोदक बनवू शकतो एवढे चांगले. होय, आणि लेट गेला होतो, कारण माझा त्रास थोडा वाढलाय, त्यामुळे मग तितकं पटकन अपलोड करायला वगैरे थोडं हे व्हायला लागले. सगळे ओरडायला तब्येतीकडे लक्ष दे, तब्येतीकडे लक्ष दे अगोदर. मग म्हटलं आज चला असं दवाखान्यातच जाऊ. मला पण राग आला. सगळेजण ओरडत होते की नाही तब्येतीकडे लक्ष. तर चला मग. हे बघा इकडच्या बाजूला आहेत वेटिंगवरती.
आणखी किती नंबर आहेत? होय हो. 2. ओके, फायनली एवढ्या वेळाच्या प्रतीक्षेनंतर आता बघूया किती वेळात नंबर येतो ते. आणखी वेळ आहेच थोडा, सो दाखवून घेतो डॉक्टरांना. आताच दाखवले आम्ही हॉस्पिटलमध्ये आणि बघा काय दिलं एवढे इंजेक्शन्स. एक दिवसाआड एक इंजेक्शन. टॅबलेट्स नाहीत, इंजेक्शन्स देवा. आणि हे श्रीमंत सरकारांना पाहिजे पण मला आता पुढची ट्रीटमेंट बघू काय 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 म्हणतात ना, शहाण्याला ना कोर्टाची आणि दवाखान्याची पायरी चढायची वेळ येते. असल्यामुळे त्याला थोडं काळजी घेतली तर ही वेळ येत नाही. ते पण आहे. चला, ट्रीटमेंट कंप्लीट झालेली आहे आणि कोर्स पण दिला डॉक्टरांनी. सो मला इथलं या हॉस्पिटलमधलं सगळ्यात जास्त अट्रॅक्शन हे वाटलं खरं, म्हणजे आय कॅचिंग असतं ना ते. तर चला, तर मग झाली आहे ट्रीटमेंट वगैरे आणि आता 1 दिवस आड यावं लागणार आहे. त्याचं रिझन काय ते सुद्धा उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि ट्रीटमेंट व्यवस्थित होती पण झाला आहे बराच उशीर आणि आता घरी जाऊन किचनमध्ये राबायचं वगैरे टेन्शन आज तरी नाही आहे, कारण की आईने स्वयंपाक बनवलेला असणार आहे. बघा खूप फरक असतो जेव्हा तुम्ही एकटे राहता, तेव्हा खूप सारं दडपण येतं घरातलं आवरायचं, परत हे सगळे ट्रीटमेंट, त्यानंतर डेली व्लॉग्स अपलोड करायचे, एडिटिंग, शूटिंग, त्याचबरोबर काही प्रमोशनल पार्ट्स असतात, ते सगळं करत करत इतकी दमछाक होते ना. आणि मेन म्हणजे डॉक्टरांचं म्हणणं तेच आलं की तुमच्या कामाचं स्वरूप बदला, हो की नाही हो. ते म्हटले की सगळं काही तुमच्या कामामुळे होतं आहे, तर तुम्ही थोडंसं रिलॅक्स व्हा काही दिवस आणि त्यानंतर करा, किंवा मग एडिटिंग वगैरे त्यात जसं तुम्ही करताय त्यापेक्षा थोडंसं कमी स्ट्रेस घेऊन करा. त्यामुळेच जो काही प्रॉब्लेम आहे तो आहे हाताचा वगैरे. सो चला, आता किती वेळ गेला आपला इथे? 1.5 तास गेला. 1.5 ते 2 तास आमच्या इथंच मोडले. आता घरी जातो आणि ब्लॉग अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि मी एक सांगू शकते, कुठलाही आपल्याला आजार असेल किंवा काही जरी प्रॉब्लेम आला तर इग्नोर करू नका, कारण मी तेच केलंय. वेळेत दाखवलं पाहिजे, कारण ते मेजर रूप घेतं परत. त्यामुळे हिनं पण असंच केलं, सुरुवातीला खूप इग्नोर केलं. नाही, मला काय वाटायचं की होत असेल, थोडंफार होऊ शकतं, पण आता ते इतकं जास्त वाढायला लागलं ना, अक्षरशः रडायला यायलं मला, म्हणजे डेली बेसिसवर. आणि त्यामुळे चिडचिड खूप व्हायली, म्हणजे घरात सुद्धा ना सतत मला असं चिडल्यासारखं व्हायला लागलं. तर मग आता चला जाऊया घरी, आई पण वाट बघत असेल. स्त्री विशेषतः दारात बसलेला असेल, येताना रुसला होता, तुम्ही पाहिलं असेल. सो आता निघतोय आपण घरी आणि चलो तर आता घरी नाही आणखी पोचलो आम्ही. बँकेमध्ये थोडंसं काम आहे, तर श्रीमंत सरकार आणि मी आलो इकडेच. आणि मग म्हटलं रस्त्यातच परत आणखी घरी जा, परत या, त्यापेक्षा पटकन हे पण काम करून घेऊ, जेणेकरून मग नंतर ना घरी जाता येईल, कारण परत उन्हात ये जा नको वाटतं. तर आता बँकेच्या तिथे आलो आहे आम्ही. बँकेमध्ये थोडंसं काम आहे, तर चला तर मग आतमध्ये शूट नाही घेता येणार मध्ये, पण काम करून मग मी लगेच व्हिडिओ कंटिन्यू करते. बँकेचं काम झालं आहे आमचं आता. आणि कारण श्रीचा फोन येतोय, श्री आता फोन करायला शिकला आहे, त्यामुळे त्याचा कॉल आता झाला, पप्पा या लवकर घरी, खूप बोर होते. होय. बघा श्री रुसू काय रुसू कसा रुसलाय बघा. लुशू, ए लुशू, बोलणार नाहीस आता? हा होय, मग का बोलणार? मला मजा केली ग. ते फिंगरवरचे टर्कल काढले बटाट्याचे, फिंगर चिप्स आणि फिंगर चिप्स करून तयार ठेवलेत. आणि मला म्हणला त्या राहिलेल्याच तू कर आता. होय. त्रास दिला श्रीला? त्रास दिला नाही की ग, नाही ना? खरंच कसलाच नाही, उलट मला मदत करत होता. होय.
ही पापड्या घरी बनवलेल्या, आता ही तळून दाखवते तुम्हाला. ज्वारीच्या पापड्या त्या, आणि खूप साऱ्या कमेंट होते की कशा झाल्यात पापड्या ते दाखवा म्हणून. तर हे बघा, होय मस्तच झालं. आणि लय जणींनी म्हटल्या गाई पापड्या केल्या पण परत दाखवल्याच नाही तुम्ही, म्हणजे कशा झाल्या तळून दाखवा म्हणून. होय, आता वेळच नव्हता ना तेवढा. श्रीने खाल्ल्या बाबा, श्रीला सगळं असतंय. आजी त्याचे सगळे लाड पुरवते. हे बघा पापड्या लय छान. थोडं पोळतं नको. श्रीने फिंगर चिप्स बनवले होते आम्ही गेल्यानंतर. आईने त्याला एंगेज ठेवण्यासाठी त्याला म्हटली वाटतं की तुला येतात का फिंगर चिप्स बनवायला. तो म्हटला वाटतं घेऊन यायला सांग मला. मग आई म्हटली तू बनव बटाटे आहेत तर. मग त्यांनी ते केले, तर ते आता आई फ्राय करते. तर दाखवते मी तुम्हाला कसे झालेत ते. श्रीने कट केलेले फिंगर चिप्स कसले छान केलेत बघ. एवढी शेण कांदा एक बस होईल का? दूध काय खायची. कांदा एक बस का? चला जेवायचं मग आता. हो. हे बघा, श्रीने इथं फिंगर चिप्स सोबत सॉस आणि ज्वारीच्या पापड्या सर्व केल्यात. वाव, किती सुंदर झालेत फिंगर चिप्स. मी खाऊ? मला पण खायचंय. म्हणजे पिल्लू तिकडं कचरेत. तर आलोय आम्ही आता घरी आणि आता जेवण वगैरे करतो, कारण आईने ऑलरेडी बनवलेलं आहे बऱ्यापैकी. सो आता जेवतोत. या इथं बघा, ह्या आपल्या ज्वारीच्या पापड्या, हे पापड आणि टोमॅटोची चटणी, टोमॅटो भात, आणि इथं हे आहे भाकरी. तर अशा प्रकारचा आजचा हा फर्स्ट क्लास असा मेनू आहे. आणि त्यात ॲडिशन हे श्रीचे फिंगर चिप्स, ही श्रीची पिल्लू राणी भाकरी, आणि ही सपक चटणी. एवढा आटास आहे पोराचा. तरी घास घ्या श्रीमान. हो सरकार. बोला काय तर. छान झालंय, मस्त एक नंबर. काय पापडी का पापड? सगळं पापडी तर झालं एक नंबर. भारी झाल्यात ना, पण हे खरं भाजून छान लागतात आहे की नाही गाई. तळून करतोय आपण इथं. दिसतो ना. हा, ही विस्तव नसल्यामुळे आईनं मग काय केलंय, तळलंय ते पण. मी पण आता जेवते. चला. ही गहू येतं नीट करून मी स्वच्छ करून घेतले. तर आता ही पाण्यात टाकणार आहे. कशासाठी? ह्याच्या घालायच्या कुरवड्या. 5 दिवस भिजू घालायचं, रोज पाणी काढायचं, आणि 5व्या दिवशी त्याचा चिक घ्यायचा, आणि मग 6व्या दिवशी कुरवड्या घालायच्या. किती आहे ती? हे आहे ते 1 किलो. त्याच्यात कोणते विशिष्ट गहू वापरायचा का कोणताही चालतंय कुरवड्याला? 21-89 चिक पडतो. चिक जास्त पडतो. त्याचा जास्त लोकवनला चिक पडत नाही. शिकून घे. होय, त्यासाठी तर विचारेल. मी एकटीच नाही, खूप जणी शिकणार आहेत ऐकून. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप जणींना माहित होणार ना. तर याच्यात बरं म्हणून तर घालायच्यात, आवडतात म्हणून. होय. आता हे किती आजचं पाणी, आता हे भिजत ठेवायचं. आता हे उद्या सकाळी पाणी, उद्या सकाळी एकदा आणि रात्री एकदा. म्हणजे 2 टाइम पाणी काढायचं, म्हणजे आंबट वास येत नाही. असं 5 दिवस ना. ओके, ठेवू मग. झाकून ठेवायचं. ठेवा ह्याच्यावर झाका, मध्ये आतमध्ये नेऊन ठेवा. ओके, चला मग या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथे थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.